Good afternoon, everyone. Dear students, in our last lecture, we have completed the major part of this chapter. It was observations depending upon Einstein's photoelectric equation. Now, we have to learn the wave particle duality. वेव आणि पार्टिकलचा नेचर ड्युअल म्हणजे वेव कधी कधी पार्टिकल सारखं बिहेव करते आणि कधी कधी वेव सारखं रेडिएशन कधी कधी पार्टिकल सारखं बिहेव करतं आणि कधी कधी वेव सारखं बिहेव करतं. त्याच्या संदर्भात आपल्याला आता माहिती मिळवायची आहे. तर शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत चॅप्टरच्या आपण. वेव पार्टिकल ड्युअलिटी ऑफ रेडिएशन. रेडिएशनची वेव पार्टिकल ड्युअलिटी नेमकं काय आहे ते थोडक्यात बघू आपण. काही क्वांटिटी तुम्हाला माहिती पाहिजे, सिम्बॉल वगैरे माहिती आहेत आपल्याला. वेवसाठी फॉर वेव व्ही इक्वल टू असतं न्यू इंटू लॅम्डा, वेअर न्यू इज फ्रिक्वेन्सी. यू कॅन राईट एन इन्स्टेड ऑफ न्यू, एन इंटू लॅम्डा. नेक्स्ट फॉर पार्टिकल ऑफ मॅटर, पदार्थाच्या कणासाठी आता काय असतं बघा. फॉर पार्टिकल ऑफ मॅटर इट हॅज कॅरेक्टरिस्टिक मोमेंटम विच इज इक्वल टू प्रॉडक्ट ऑफ मास अँड वेलॉसिटी. फॉर फोटॉन, आता फोटॉनसुद्धा पार्टिकल पण रेडिएशनचा प्लँकच्या क्वांटम थेरीनुसार. पहिलं झालं वेवसाठी जनरल फॉर्म, त्याच्यानंतर पार्टिकल ऑफ मॅटर त्याच्यासाठी काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत फॉर्म्युला तो. आता फोटॉनसाठी काय काय पॉसिबिलिटीज असतात बघा. मॅक्स प्लँकच्या थिअरीनुसार एनर्जी कॅरीड बाय फोटॉन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी, देअरफॉर ई इक्वल टू येतं एच न्यू. फोटॉनसाठी पहिला पार्ट कोणी सुचवलेला? प्लँकच्या क्वांटम थिअरीनुसार. आता तोच भाग आईन्स्टाईननं कशा पद्धतीनं मांडला? आईन्स्टाईनच्या स्पेशल रिलेटिव्हिटीच्या थिअरीनुसार किंवा मास एनर्जी थिअरमनुसार किंवा मास एनर्जी रिलेशननुसार ई इक्वल टू असतं एम सी स्क्वेअर, वेअर एम इज रेस्ट मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट, सी इज स्पीड, एम इज मास इन मोशन अँड सी इज स्पीड ऑफ लाईट. जर प्रकाशाच्या वेगाने एखादा पार्टिकल पदार्थाचा जात असेल तर त्याची एनर्जी, त्याचं मास हे एनर्जीमध्ये कन्वर्ट होतं, हे आईन्स्टाईनने मांडलं. आता हे दोन इक्वेशन जर आपण एकत्र जोडले, ई इक्वल टू एच न्यू आणि ई इक्वल टू एम सी स्क्वेअर, तर आपल्याला रिलेशन काय मिळतं बघा. कारण हे शब्द या भागात येणार आहेत, हे परत एकदा आपण डी ब्रॉग्लीच्या हायपोथेसिसमध्ये बघणार आहोत, पण इथं ते येणार आहेत म्हणून आपण एकदा घेऊन टाकू. हे दोन्ही इक्वल केले आपण. एम सी स्क्वेअर इक्वल टू एच न्यू इक्वल टू एच न्यू इक्वल टू सी बाय लॅम्डा, स्पीड अपॉन वेवलेंथ. याच्यावरून न्यू इक्वल टू काय आलं असतं? व्ही बाय लॅम्डा. व्हीच्या ठिकाणी इथं वापरलं सी बाय लॅम्डा, वेअर सी इज स्पीड ऑफ लाईट, लॅम्डा इज वेवलेंथ ऑफ रेडिएशन. C and one C get cancelled, so remaining part is here m into C equal to h by lambda. But what is product of mass and velocity? See here, mass and velocity, product of mass and velocity is called as momentum. So instead of m into C we can write here P. So P equal to h by lambda or lambda equal to h by P. This is the relation between characteristics of matter and characteristics of wave. So this relation is obtained using Planck's constant. So momentum, which is characteristic of matter, that is particle, just like electron, elementary particle for electron. This lambda is wavelength for photon. So P characteristics of matter and lambda characteristics of wave are connected with the help of Planck's constant. So lambda equal to h by P. Remember these relations. These relations we have to use now. So see here, the particle nature of radiation was observed in which experiment particle nature was observed, and in which experiment wave nature was observed, and also quantum nature or particle nature supporting part. So particle nature of radiation was observed in, first it was observed in black body radiation in the form of heat near infrared region.
In kinetic theory of gases, we learned that radiation is in the form of wave. When a body is kept at higher temperature, it emits energy in the form of discrete packet or bundle of energy, and that is radiation. And we know that it is in terms of heat, that is belongs to infrared region of spectrum. जो स्पेक्ट्रम आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा, त्याचे वेगवेगळे रिजन आपण पाहिले, स्टार्टिंग फ्रॉम गॅमा, एक्स, एक्स रेज अप टू अल्ट्राव्हायलेट, व्हिजिबल, इन्फ्रारेड. व्हिजिबलपर्यंत वेवलेंथ थोड्या लहान असतात, इन्फ्रारेडमध्ये वेवलेंथ आणखी मोठ्या होतात आणि त्याच्यामध्ये उष्णता असते. म्हणून इथं काय म्हटलं, ब्लॅक बॉडी रेडिएशन इज इन द फॉर्म ऑफ हीट नियर इन्फ्रारेड रिजन. म्हणजे पार्टिकल नेचर जो आहे, फोटॉन नेचर थोडक्यात म्हणू, तो कुठं कुठं पाहायला मिळतो. तर पहिला ब्लॅक बॉडी रेडिएशन, ब्लॅक बॉडीनं इमिट केलेली एनर्जी जी असते ती क्वांटा किंवा पॅकेटच्या स्वरूपात असते आणि ती पण उष्णतेच्या स्वरूपात आहे. आणि कशी, कुठं, इन्फ्रारेड रिजनमध्ये, म्हणजे त्याचे वेवलेंथ कुठं असतील, बियॉन्ड 7000. हे पहिला भाग. आता आणखी कुठं पाहायला मिळतो पार्टिकल नेचर रेडिएशनचा, नंबर 2, फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये, जो आपण या चॅप्टरमध्ये स्टडी करत आहोत. फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये कुठे येतो तो, आपण पाहिलं की अल्ट्राव्हायलेट रेडिएशनला जनरली फोटो इमिशन होतं, व्हिजिबलमध्ये सुद्धा होऊ शकतं. म्हणजे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये पार्टिकल नेचर ऑफ रेडिएशन यूज केला गेला. तो कोणत्या रेंजमध्ये वेवलेंथच्या, व्हिजिबल 1 VIBGYOR स्टार्टिंग फ्रॉम 4000 एंगस्ट्रॉम युनिट और 400 नॅनोमीटर टू 7000 एंगस्ट्रॉम युनिट और 700 नॅनोमीटर अल्ट्राव्हायलेट रेडिएशन. म्हणजे अल्ट्राव्हायलेट जे असतात ते 4000च्या खाली असतात, 400 नॅनोमीटरच्या खाली असतात आणि 4 to 7000 नॅनोमीटरमध्ये व्हिजिबल असतो, 100 नॅनोमीटरमध्ये व्हिजिबल असतो. म्हणजे व्हिजिबल रिजनमध्ये सुद्धा लाईट जर पडला त्या मेटल प्लेटवर इमिशन होत असतं, हेही आपण पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं. आणि मेजर अल्ट्राव्हायलेटमध्ये एनर्जी जास्त असते फोटॉनची, म्हणून या रिजनमध्ये सामान्य मेटलमधून सुद्धा होऊ शकतं. आणि व्हिजिबलमध्ये अल्कली मटेरियल जे असतात त्याच्यातून फोटो इलेक्ट्रिक इमिशन होतं. म्हणजे पार्टिकल नेचर कुठं कुठं आढळून आला, तर पहिला ब्लॅक बॉडी रेडिएशनमध्ये, दुसरा फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये. आता तिसरा आणि महत्त्वाचा कुठं आढळून आला तो पार्ट आपल्याला महत्त्वाचा स्टडी करायचा इथं सध्या. कॉम्प्टन नावाच्या सायंटिस्टने एक एक्सपेरिमेंट केला आणि त्याच्या एक्सपेरिमेंटमध्ये हा जो नेचर आहे तो नेचर परत एकदा पाहायला मिळाला. कॉम्प्टन नेचर कुठं आढळून आला, तर कॉम्प्टन नावाच्या सायंटिस्टने एक कॉम्प्टन इफेक्ट म्हणून एक कन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये एक्सरेचं स्कॅटरिंग ऑफ एक्सरेज ड्यू टू इलेक्ट्रॉन्स ऑफ मॅटर हा पार्ट कॉम्प्टननी एक्सपेरिमेंटली स्टडी केला. आणि त्याचं कन्क्लुजन असं होतं की फोटॉनची जी एनर्जी असते ती एनर्जीचा लॉस होतो, इलेक्ट्रॉन एनर्जी गेन करतात. तोच पार्ट आपल्याला आता डिटेलमध्ये स्टडी करायचा आहे. इथं सुद्धा म्हणजे कॉम्प्टनच्या एक्सपेरिमेंटमध्ये सुद्धा रेडिएशनचा नेचर काय वापरला, तर आपण पार्टिकल नेचर, फोटॉन नेचर वापरला. म्हणजे हे 3 गोष्टी आहेत की जिथं रेडिएशनचा पार्टिकल नेचर यूज केला. कोणत्या, ब्लॅक बॉडी रेडिएशन, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, कॉम्प्टन इफेक्ट. लाईट सेक्शनमध्ये तुम्ही जर वेव्ह थिअरी आणि रेडिएशन पार्टिकल थिअरी म्हणजे कॉर्पस्क्युलर थिअरी न्यूटनची अभ्यास केला असेल त्याचा, तर कोणती थिअरी कोणते फिनॉमिनॉन एक्सप्लेन करते त्याच्यामध्ये हे तिन्ही येतात. ब्लॅक बॉडी रेडिएशन, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, कॉम्प्टन इफेक्ट. हे तिन्ही इफेक्ट जे असतात ते पार्टिकल थिअरी म्हणजे न्यूटनची थिअरी एक्सप्लेन करू शकते, वेव्ह थिअरी एक्सप्लेन करू शकत नाही. हे झाले 3 भाग जिथं पार्टिकलचा नेचर आपल्याला रेडिएशनचा वापरायचा आहे. आता तोच भाग आपल्याला पुढं कंटिन्यू करायचा. बघा आता एक्सपेरिमेंट जो कॉम्प्टनचा एक्सपेरिमेंट तो थोडक्यात बघू आपण कसा काम करतो. सो कॉम्प्टन्स एक्सपेरिमेंट, स्कॅटरिंग ऑफ एक्सरेज ड्यू टू इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्सनं एक्सरेचं स्कॅटरिंग, इलेक्ट्रॉनवर जर एक्सरे कोलाईड झाले तर स्कॅटरिंग ऑफ कसं होतं त्या एक्सरेचं, तो पार्ट आपल्याला डिस्कस करायचा. सो स्कॅटरिंग ऑफ एक्सरेज ड्यू टू इलेक्ट्रॉन्स ऑफ मॅटर. बघा हे एक सेटअप आहे, एक्सपेरिमेंटल पार्ट. ॲक्च्युली कोलिजनचा पार्ट इथं दाखवला. याच्यामध्ये काय काय आहे, हा एक्सरे आहे, त्याची इथं इथं तुम्हाला दिसेल हाय एनर्जी.
इकडनं इलेक्ट्रॉन येतो, त्याची एनर्जी लो आहे, कारण हे वेवलेंथच्या फॉर्ममध्ये त्यांची एनर्जी खूप मोठी असते. इलेक्ट्रॉनची एनर्जी पार्टिकल असेल तर त्याची वेलोसिटी कमी असते. हे प्रकाशाच्या वेगानं जातात, हे पार्टिकल प्रकाशाच्या वेगानं जाऊ शकत नाही. इलेक्ट्रॉन कॅनॉट मूव्ह विथ द स्पीड ऑफ लाईट, बट दिस एक्स रेज, since they are part of electromagnetic radiation, they are moving with speed of light, therefore they possess very high amount of energy. So when this high energy X-ray collides with low energy electron, here collision takes place between X-rays, means photons of X-rays, and electrons, particle of matter. During collision, this electron gains energy, electron absorbs energy, means they absorbs energy from photon, means this photon of X-ray loses energy. After collision, they again move in different direction. They before collision they also are moving in another direction, different directions. They colliding at a point, and after collision they move again in different directions. During this collision, energy exchange, you can say just loss of energy by photon, absorption of energy by electron takes place. Due to absorption of energy, energy of electron increases. So after collision, this electron moves with certain velocity v, which is greater than initial velocity. So it has now higher energy. On the another side, during collision, this photon loses energy. Therefore, after collision, it is moving with somewhat slower speed, we can say, or with lower frequency or higher wavelength. So here is photon of low energy, and we can say it is scattered photon. If we consider here, see here carefully, here E, photon, energy of photon is equal to here energy of photon is equal to suppose h nu. We can write this as h c by lambda. Here lambda is small for X-rays. After collision it loses energy. Here in this case again E equal to, it is equal to h into nu. Here we can write here nu dash, where nu dash is less than nu. Due to loss of energy, frequency decreases, equal to, we can write here h, here it is c divided by lambda dash. What about lambda now? Here lambda is small, but here lambda is increased, means after collision that photon moves with decreased energy, means decreased frequency. In another words, we can say with increased wavelength. Here we can conclude that this lambda dash is greater than lambda. But what about electron? Initially electron has lower energy, but after collision it gains energy from photon, and due to its gain in energy, its energy increases. So in case of electron, energy increases. In case of photon of X-ray, energy decreases. So this is important part related with Compton effect. So what is Compton effect now? When a photon collides with electron, during their collision there is loss of energy of photon. The after, that is collision, photon after collision has decreased energy or increased wavelength, and before collision the photon has energy with some wavelength and with some frequency, but after collision frequency decreases, wavelength increases. Means we can say that during the scattering of X-rays on particle, the wavelength of photon decreases. There is a shift in wavelength, and this effect is called as Compton effect. आता Comptonचा इफेक्ट कळाला काय होता?
हा एक्सपेरिमेंट लक्षात आला का? पहा, कॉम्प्टनचा स्कॅटरिंगचा एक्सपेरिमेंट काय सांगतो, एक्सरेज जे असतात हाय एनर्जी एक्सरेज, फोटॉन त्यांचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचा पार्ट आहे, तो लो एनर्जी इलेक्ट्रॉनवर आढळणार. कुलिजन जेव्हा होतं त्या कुलिजनच्या दरम्यान फोटॉनची एनर्जीचा लॉस आहे, इलेक्ट्रॉन एनर्जी गेन करणार. इलेक्ट्रॉन कोणाकडून एनर्जी घेणार? फोटॉनकडून. म्हणजे फोटॉनची एनर्जीचा लॉस आहे. मग फोटॉनची सुरुवातीची एनर्जी होती एच न्यू, आता दुसऱ्या वेळेस असेल एच न्यू डॅश, म्हणजे न्यू डॅश लहान झालं तर एच तर बदलणार नाही, एच सी बाय लॅम्डा डॅश, म्हणजे लॅम्डा डॅश मोठं झालं, सुरुवातीला लॅम्डा लहान आहे, म्हणजे वेवलेंथमध्ये चेंज होतो. हा वेवलेंथमध्ये चेंज होणं कशामुळं? फोटॉनच्या आणि पार्टिकलच्या कुलिजनमुळं. त्यालाच म्हणत असत कॉम्प्टनचा इफेक्ट. साध्या सोप्या भाषेमध्ये कॉम्प्टनचा इफेक्ट काय होतो, म्हणजे थोडक्यात वेवलेंथ आहे, वेवलेंथ म्हणजे वेव आहे, म्हणून कॉम्प्टनचा इफेक्ट कुणाला सपोर्ट करायला? पार्टिकल नेचर ऑफ फोटॉन, त्याला तो सपोर्ट करायला थोडक्यात, कारण मोमेंटमसुद्धा असतं ना एनर्जीमुळं. तर हे आफ्टर कुलिजन एनर्जी इलेक्ट्रॉनची वाढते, जी की अगोदर कमी होती, पण आफ्टर कुलिजन एक्सरेच्या फोटॉनची एनर्जी कमी होते, जी की अगोदर जास्त असते. कमी होते म्हणजे काय होतं, तर फ्रिक्वेन्सी कमी होते किंवा वेवलेंथ वाढते. ही जी वेव आहे हिची वेवलेंथ मोठी असेल म्हणजे तो रेड दिसायला आपल्याला कलर वेवलेंथचा, आणि सुरुवातीला समजा आपण गृहीत धरू ब्ल्यू आहे, तर ब्ल्यूची वेवलेंथ लहान होती, रेडची वेवलेंथ मोठी होती. साध्या सोप्या भाषेमध्ये ह्याला म्हणायचं कॉम्प्टनचा इफेक्ट, चेंज इन वेवलेंथ. हे जरी समजलं तरी तुम्ही तो पुस्तकातला जर पार्ट वाचला तरी तुम्हाला लक्षात येईल काय आहे ते नेमकं. तर हे झालं स्कॅटरिंग ऑफ एक्सरे ड्यू टू इलेक्ट्रॉन्स. आता दुसरा भाग बघायच्यातला, हाच एक्सपेरिमेंट आणखी कसा पुढं नेला. स्कॅटरिंग ऑफ एक्सरेज ड्यू टू इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉनचं स्कॅटरिंग जे आहे इलेक्ट्रॉनसोबत ते कसं होतं त्याचा आणखी एक एक्सपेरिमेंट, म्हणजे एक्सपेरिमेंटल सेटअप पहा फक्त. तो जो तुमच्या पुस्तकात एक्सप्लेन केलेला पार्ट आहे, द वेव पार्टिकल ड्युॲलिटी, जे कॉम्प्टननी सुचवलेला एक्सपेरिमेंटल सेटअप होता स्कॅटरिंगचा, तो काय काय होता. तर इथं एक घेतलं त्याने सुरुवातीला, हा जो सेटअप आहे एक्सपेरिमेंटल त्याच्यामध्ये काय आहे, ग्रॅफाईट फॉईल आहे, ग्रॅफाईट मेटलची फॉईल आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन झाले मटेरियलचे. इथं आहे इलेक्ट्रॉनची गन, ज्याच्यातून इलेक्ट्रॉन फायर करणार आहे, आणि हे इलेक्ट्रॉनचा बीम, पडणारा इलेक्ट्रॉनचा बीम असेल. हे ग्रॅफाईट फॉईलवर जेव्हा इलेक्ट्रॉन पडतात तेव्हा त्याचे जे स्कॅटरिंग होत असतं ते स्कॅटरिंग फ्लुरोसेन्स स्क्रीनवर त्याची इंटेन्सिटी आणि एनर्जी आपल्याला पाहायच्या असतात. हे थोडक्यात एक्सपेरिमेंटल सेटअप होता. म्हणजे याच्यातून पडणारे हाय एनर्जी जे पार्टिकल असेल इलेक्ट्रॉनचे बीम त्याच्यावर आढळले, आणि त्याचे स्कॅटरिंग जे होतं तेच पार्ट आपल्याला स्टडी करायचं होतं पार्टिकल वेव्ह ड्युॲलिटीमध्ये. तोच भाग आणखी कसा मांडता येऊ शकतो पहा एक्सपेरिमेंटल. हे बघा एक्सरेज, हाच पार्ट आपण इथं अशा पद्धतीने मांडला. एक्सरे आहे तो कशा पडू दिला ह्या ग्राफाईट फॉईलवर. इथे इलेक्ट्रॉनचा बीम घेतला होता, इथं तो एक्सरे घेतला म्हणजे फोटॉनचा पार्टिकल घेतला. एक्सरे म्हणजे फोटॉन आहे तो एनर्जी, हाय एनर्जी. तो फोटॉन जेव्हा या ग्राफाईट फॉईलवर पडणार, स्कॅटर्ड एक्सरेज, बाहेर गेलेले एक्सरे आणि इलेक्ट्रॉन एका बाजूला पडणारे, हेच मागच्या फिगरमध्ये दाखवलेलं, फक्त एक वेगवेगळ्या बाजूला दाखवले. ते स्कॅटर्ड एक्सरे म्हणजे आफ्टर कोलिजन, आणि इलेक्ट्रॉन म्हणजे नंतरचा आढळल्यानंतर याच्या ग्राफाईटमधलं इलेक्ट्रॉनवर ते आढळले की इलेक्ट्रॉनसुद्धा बाहेर पडणार, रिजेक्टेड इलेक्ट्रॉन्स, म्हणजे फोटो इलेक्ट्रिक इमिशन थोडक्यात झालं त्याचं. पण ह्या दरम्यान काय होतं, ह्या इलेक्ट्रॉननी ग्राफाईट फॉईलमध्ये जेव्हा एक्सरे पडला, फोटॉन पडला, त्याची एनर्जी ॲब्झॉर्ब केली, त्याच्यामुळं बाहेर पडलेल्या फोटॉनची एनर्जी जी असते ती कमी होते आणि इलेक्ट्रॉनची एनर्जी वाढत असते. आता तीच बघा इथं परत लॅम्डाच्या स्वरूपात दाखवली, जे आपण मागे दाखवलं होतं. ई बरोबर HC बाय लॅम्डा. ही इलेक्ट्रॉन पडणार, इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी हाफ mv², जी सुरुवातीला रेस्टला होता थोडक्यात प्लेटमध्ये किंवा मोशनमध्ये असलं तरी एनर्जी खूप कमी होती. आता त्याची एनर्जी इतकी वाढली. ही कुठून आली एनर्जी, तर त्याने घेतली कुणाकडून, या फोटॉनकडून. आणि जो स्कॅटर्ड एक्सरे होता फोटॉन, तो आहे HC बाय लॅम्डा. आता हे लॅम्डा पहिल्यापेक्षा वाढलेलं असतं. हा थीटा म्हणजे स्कॅटरिंगचा अँगल आहे. हे झालं एक्सरे स्कॅटरिंगचा एक्सपेरिमेंट, कुणाचा, कॉम्प्टनचा. सो इन दिस एक्सपेरिमेंट एक्सरे इज allowed to incident on the graphite foil, thin metal plate, that is it containing electrons. When it collides with this metal plate,
scattering takes place. During this incidence of this X-ray photon with metal plate, the electrons in contact with photon absorbs energy. They get ejected with certain amount of increased kinetic energy. At the same time, ejected photon, scattered X-ray photon, it moves with some decreased frequency and increased wavelength. ही increased wavelength आहे त्याची. तर हे झालं थोडक्यात स्कॅटरिंगचा एक्सपेरिमेंट कॉम्प्टनचा. आता हेच एक्सपेरिमेंटचे कन्क्लुजन काय ते आपल्या पुस्तकात आपल्याला अभ्यासाला दिलेले आहेत. तर तो भाग आपण सेपरेट बघूयात.